Gabru, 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 Gabru. जोगपाक सांगना मोगपाक सांगला याला डिस्टर्ब केला मरे चल आव श्रावण आवाज सॉरी डिस्टर्ब पण नका सॉरी तू हे आता तू बरे आणि डिस्टर्ब नका गाबरू Gabru, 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 Gabru. ए कोण बोल ताटी घालता जुगला राव राव तो घाबरू माझ्याकडे फोगाणा करता आमच्याकडे चिटिंग खेळटा राव त्याका दाखवूया आम्ही सगळे दाखवूया अरे चुकलो बॉन्ड या आजूय तुमका घाबरून नाडल्या मरे सगळे आले गड्डे घेऊन गेलो चोय वचोन पळय कितें करपा मेळटा आल्यार गाबरू आता माझी सटकली तू लूट गया रे गाबरू तू लूट गया बस के Thank you.